नमस्कार, मी रीना ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये साखळी बॉम्बस्फोट करणार असल्याची धमकी मुंबई पोलिसांना फोनवरून देण्यात आली। पोलिसांनी तात्काळ फोन लोकेशन ट्रेस करत धमकी देणाऱ्या व्यक्तीला अवघ्या 2 तासात अटक केली। त्यानंतर हा फेक कॉल असल्याचं स्पष्ट झालं। सुमारे 15 दिवसापूर्वी देवगड तालुक्यातील बापर्डे येथील घरातून बेपत्ता झालेल्या प्रतिभा प्रकाश दुसनकर वय 55 या महिलेचा सडलेल्या स्थितीत मृतदेह रविवारी सकाळी बापर्डे डोकांबा येथील ओहळाच्या पाण्यात सापडला। ओंबळी चिपळूण येथील निलिमा चव्हाण या 24 वर्षीय युवतीचा दाभोळ खाडीत आढळून आलेल्या संशयास्पद मृत्यू प्रकरणी मारेकऱ्याला तात्काळ जेरबंद करा या मागणीसाठी खेडमधील सर्वपक्षीय एकवटून येथील पोलीस प्रशासन यांना निवेदन सादर केले। गेली अनेक वर्ष प्रलंबित असलेल्या सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचं पुढे काय झालं ते अद्याप समजू शकलेलं नाही। त्यामुळे त्रस्त झालेल्या सावंतवाडीकरांना अखेर सावंतवाडीचा वाली कोण, सावंतवाडी रेल्वे स्टेशन व बस स्थानक म्हणजे लोकांच्या भावनांशी खेळ अशा आशयाचा बॅनर सेल्फी पॉइंटसह गांधी चौकात लावला। नावेली येथून धाऊसकरवाडी रस्त्यावर पडलेले खड्डे अपघातास कारणीभूत ठरत आहेत। येथील वाहनधारकांना तसेच पादचाऱ्यांना व शाळेतील विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।